पाठ क्रमांक 15. असे जगावे कविता. स्वाध्याय. प्रश्न 1. जोड्या लावा. 1. कव्यात अंबर घेताना पाय जमिनीवर असावेत. 2. काळीज काढून देताना ओठांवर हसू असावे. 3. शेवटचा निरोप देताना जगाला गहिवर यावा. 4. इच्छा दांडगी असेल तर अनेक मार्ग मिळतात. प्रश्न 2. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. करून जावे असेही काही, दुनियेतून या जाताना गहिवर यावा जगात साऱ्या, निरोप शेवट देताना. उत्तर. काहीतरी काम करावे, या कामाच्या रूपाने मृत्यूनंतरही तुम्ही जिवंत राहाल. एवढे मोठे काम आपल्या हातून घडावे की तुम्हाला निरोप देताना साऱ्या जगाला अश्रू अनावर होतील. प्रश्न 3. संकटात कसे वागावे हे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर. ही कविता शिकवते की आयुष्यातील संकटांकडे आव्हान म्हणून पाहावे. संकटांच्या काळातच माणसाची खरी परीक्षा होते. त्याला वेगवेगळे अनुभव येतात. संकटांना सामोरे जाताना माणसाला आयुष्यभर उपयोगी ठरेल असा धडा मिळतो. त्यामुळे संकटाच्या काळात घाबरून न जाता अतिशय खंबीरपणे त्यातून मार्ग काढावा. आपल्यावर आलेले संकट झेलण्यास आपण समर्थ असतो. प्रबळ इच्छाशक्ती असेल तर प्रत्येक संकटातून तरून जाण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. अशा रीतीने संकटात निर्भयतेने, खंबीरपणे आणि आत्मविश्वास ढळू न देता वागावे असे या कवितेत म्हटले आहे. प्रश्न 4. संकटांना न घाबरता तोंड द्यावे याविषयी तुमच्या वाचनात आलेल्या एखाद्या प्रसंगाचे वर्णन करा. उत्तर. ऑक्टोबर 2012 मध्ये पाकिस्तानातील मुलींच्या शिक्षणाला विरोध करणाऱ्या तालिबानी अतिरेक्यांनी शालेय विद्यार्थिनी मलाला युसुफजई हिच्यावर प्राणघातक हल्ला केला. 3 गोळ्या लागून मलाला गंभीर जखमी झाली. या जीवघेण्या हल्ल्यातून बचावलेल्या अवघ्या 15 वर्षांच्या मलालाने हिमतीने आपले शिक्षण सुरू ठेवले. एवढेच नव्हे तर मुलींच्या शिक्षणावर बंदी घालणाऱ्या अतिरेक्यांविरुद्ध तिने जागतिक पातळीवर आवाज उठवला. आज ती जगातल्या अनेक मुलींची प्रेरणास्थान ठरली आहे. या कामगिरीसाठी तिला 2014 मध्ये नोबेल शांतता पुरस्काराने गौरवण्यात आले. प्रश्न 5. कवीने या कवितेतून दिलेला संदेश तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर. असे जगावे या कवितेत कवी गुरु ठाकूर यांनी आयुष्यातील संकटांनी खचून न जाता उलट संकटांना आव्हान देत सामोरे जा असा संदेश दिला आहे. प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर आपण कोणत्याही संकटांतून मार्ग काढू शकतो. गरज असते ती मोठी स्वप्न पाहण्याची आणि त्यासाठी झटण्याची. त्या जोरावर अशक्य गोष्टही शक्य करता येते. फक्त आपले पाय जमिनीवर ठेवता यायला हवेत. आपल्या हातून असे श्रेष्ठ कार्य घडावे की ज्यामुळे जेव्हा आपण हे जग सोडून जाऊ तेव्हा कठोर अशा काळालाही गहिवरून येईल. अत्यंत बाणेदारपणे, स्वाभिमानी, स्वकर्तृत्वाने व्यापलेले असे जीवन जगण्याचा संदेश ही कविता देते. खालील वाक्प्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावा.
1. नजर रोखणे, निर्भयपणे पाहणे. 2. पाय जमिनीवर असणे, वास्तवाचे भान ठेवणे. 3. गगन ठेंगणे होणे, खूप आनंद होणे. 4. कव्यात अंबर घेणे, अशक्य गोष्ट शक्य करणे. 5. काळीज काढून देणे, प्रिय गोष्ट दुसऱ्याला देणे. आ. कवितेतील यमक जुळणारे शब्द लिहा. 1. अत्तर, उत्तर, बेहत्तर, कातर. 2. ताऱ्यांची, स्वप्नांची, ज्याची, नक्षत्रांची. 3. जाताना, घेताना. 3. खालील अधोरेखित शब्दांसाठी समानार्थी शब्द वापरून ओळी पुन्हा लिहा. 1. पाय असावे जमिनीवरती, कव्यात अंबर घेताना. उत्तर. पाय असावे जमिनीवरती, कव्यात आसमंत घेताना. 2. असे जगावे, छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. उत्तर. असे जगावे, छाताडावर आमंत्रणाचे लावून अत्तर. 3. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. उत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, व तयाला मिळती सत्तर. 4. नजर रोखुनी नजरेमध्ये, आयुष्याला द्यावे उत्तर. उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये, जीवनाला द्यावे उत्तर. 5. स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर. उत्तर. स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा हळवा हळवा. विचार करा, सांगा. तुम्हाला मोबाईल, संगणकावरील कोणती ॲप्स वापरायला आवडतात? उत्तर. मला मोबाईल किंवा संगणकावरील मेल, व्हॉट्सॲप ही संपर्काची ॲप्स, विविध खेळांची ॲप्स, जिग्सॉ ॲप, कोड्यांची ॲप्स, बुद्धिबळ, कॅरम, क्रिकेट, फुटबॉल या खेळांची ॲप मला वापरायला आवडतात. ई. शब्दकोश, शैक्षणिक ॲप्स उदाहरणार्थ व्याकरण, गृहपाठाचे नियोजन, अभ्यासाच्या वेळेचे नियोजन, गणिताची सोपी सूत्रे यांची ॲप्स देखील मी वापरतो. अभ्यास करण्यासाठी अशा एखाद्या ॲपचा वापर करणे तुम्हाला आवडते का? सकारण सांगा. उत्तर. अभ्यास करण्यासाठी ॲप्सचा वापर करणे मला आवडते. उदा. नेहमीच्या जाडजूड शब्दकोशापेक्षा मला शब्दकोशाचा डिक्शनरीचा वापर करणे सोपे जाते. एखादा शब्द अडल्यास पटकन शोधता येतो, त्यामुळे वेळही वाचतो आणि अभ्यासाचा उत्साह टिकून राहतो. गणितीय सूत्रे सोप्या पद्धतीने समजावणाऱ्या ॲप्समध्ये अनेकदा चित्रमय शैलीत मांडणी केलेली असते, त्यामुळे दृश्य प्रतिमांच्या रूपाने सूत्रे लक्षात ठेवणे सोपे जाते. या विविध ॲप्सचा उपयोग तुम्हाला आवश्यक वाटतो का? असल्यास किंवा नसल्यास का ते सांगा. उत्तर. हो, या विविध ॲप्सचा उपयोग मला आवश्यक वाटतो, कारण त्यांच्या वापरामुळे वेळ वाचतो आणि नियोजित पद्धतीने अभ्यास करणे सुलभ होते. अर्थात, या ॲप्सचा अतिवापर टाळला पाहिजे, अन्यथा त्यावर अवलंबून राहण्यास सुरुवात होईल. मोबाईल किंवा संगणकावरील ॲप्स वापरताना तुम्ही कोणती दक्षता घ्याल? उत्तर.
उत्तर: मोबाईल किंवा संगणकावरील ॲप वापरताना मी त्यामध्ये व्हायरस नाही ना याची खात्री करेन. त्यासाठी ही ॲप्स डाउनलोड करण्याआधी त्यांचे व्हायरस स्कॅनिंग करून घेईन. मोबाईल किंवा संगणकामध्ये अँटीव्हायरस लोड करेन. एखादे ॲप डाउनलोड करण्याआधी ज्यांनी हे ॲप वापरले आहे त्यांची मते वाचेन. त्यावरून ते ॲप किती उपयुक्त आहे याची खात्री करून मगच ते लोड करेन. मोबाईल किंवा संगणकातील जागा वाचवण्यासाठी खेळाच्या ॲप्सपेक्षा शैक्षणिक ॲप्स डाउनलोड करण्यावर भर देईन. तुम्हाला अभ्यास करताना कोणकोणत्या गोष्टी कठीण वाटतात? त्यासाठी कोणती ॲप्स तयार व्हावीत असे तुम्हाला वाटते? उत्तर: गणित, विज्ञान, इंग्रजी आणि भूगोल हे विषय फक्त पुस्तक वाचून समजून घेणे कठीण जाते. या विषयातील संकल्पना मराठीतून समजावून सांगणारी दर्जेदार ॲप्स तयार व्हावीत असे मला वाटते. तुम्हाला येथे काही ॲप्सची सांकेतिक चिन्हे दिलेली आहेत. या चिन्हांना काय म्हणतात, ही ॲप्स कशासाठी वापरली जातात याची माहिती घरातील मोठ्या व्यक्तींकडून जाणून घ्या व लिहा. कॉन्टॅक्ट: संपर्क क्रमांक साठवण्यासाठी. जी-मेल: ई-मेल लिहिण्यासाठी. होम: मुख्य पानावर येण्यासाठी. इंटरनेट: आंतरजालावर माहिती शोधण्यासाठी. फोल्डर: डेटा साठवण आणि व्यवस्थापन करण्यासाठी. फेसबुक: संपर्क साधण्यासाठी. म्युझिक: गाणी ऐकण्यासाठी. व्हॉट्सॲप: लघु संदेश, फोटो, व्हिडिओ पाठवण्यासाठी. डॉक्युमेंट्स: डेटा तयार करण्यासाठी. सेटिंग्स: यंत्रणेची सेटिंग बदलण्यासाठी. ट्विटर: थोडक्यात मत व्यक्त करण्यासाठी. कॅमेरा: फोटो काढण्यासाठी. वाय-फाय: आंतरजाल शेअर करण्यासाठी. ॲप लॉक: ॲपला लॉक करण्यासाठी. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.